निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. जाऊ देवाची या गावा. पहा फक्त कोकण 7 लाईव्ह वर. शंकरा करुणा करा जग जागवा शंभो. नमस्कार, मी भगवान शेळटे. कोकण 7 लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष भागात तुमचं स्वागत करतोय. मी आत्ता आहे उमरमळा वालावल गावच्या स्वयंभू श्रीदेव रामेश्वर मंदिरात. पुरातन असं हे मंदिर आहे आणि याच मंदिराची महती आजच्या या विशेष भागात आपण जाणून घेणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं निसर्ग संपदेने नटलेलं गाव म्हणजे वालावल उमरमळा गाव. छोट्याशा या गावात निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण केली आहे. शेती माड बागायतीनं समृद्ध असं हे गाव. समृद्धी, सुखी, गाई गुरांवर प्रेम करणारा इथला शेतकरी यानंच या निसर्गाचं जतन केलंय. अशा या सुंदर गावातील एक प्राचीन मंदिर म्हणजे श्रीदेव रामेश्वराचं मंदिर. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो. हे मंदिर कौलारू असून या मंदिरात प्रवेश केल्यानंतर मन प्रसन्न होतं. आतील लाकडातील कोरीव कलाकुसर आकर्षक अशीच आहे. आतील शिवशंकराचं लिंग एक वेगळंच समाधान देतं. या देवाला गुळ चुनाचा प्रसाद दिला जातो. मोठ्या भक्तिभावानं भाविक श्रीदेव रामेश्वराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. अशा या सुंदर गावाला एकदा तरी नक्की भेट द्या. मी आत्ता आहे जागृत देवस्थान वालावल उमरमळा गावचं श्रीदेव रामेश्वर. आपण पाहता मागे जी मूर्ती आहे शंकराची स्वयंभू पिंडी आहे आणि इथले जे मानकरी आहेत शेखर परब त्यांच्याशी आपण या देवस्थानाबद्दल या मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल, साधारण किती वर्षापूर्वीचं हे देवस्थान आहे आणि काय आख्यायिका आहेत? हे रामेश्वर मंदिर आमचं 400 वर्षापूर्वीचं आहे आमच्या माहितीप्रमाणे हे. आणि जागृत देवस्थान आहे ते. इथे का कोणाचा नवस बोलला समजा तर नवस तो वर्षामध्ये फेडला पाहिजे नाही. ते लोकांची कामं इथे होतात. कौल लागतात तिथे रामेश्वर मंदिरामध्ये. आमच्या दैकाला उत्सव होतो आमचा पारंपरिक आमचा उत्सव. महाशिवरात्र उत्सव होतो. परत आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी ते पण उत्सव होतात. जागर होतात आमच्या महिन्यातून असं. हे जागृत देवस्थान आहे. इथे बाहेर दुकान लागली आहेत. तिथे एकाने काहीतरी चोरी करून घेऊन गेला. 8 दिवसात ती वस्तू आली परत. इथली वस्तू कोणी पण उचलून घेऊन जाऊ शकत नाही. एवढं जागृत देवस्थान. आता आलो मंदिरात मी नसताना ते मंदिर खुलं होतं. तेच कारण आहे. इथली वस्तू कोण पण घेणार नाही आणि उचलणार पण नाही असं आहे. त्याला त्रास होणार. त्याला सोळ्याचा विषय इथे खांब आहे बाहेर. तिथे सोळे चोरीला गेलेले आमचे. सोळे चोरीला घेऊन मुंबईला पोचले. मग त्या आपला उत्सव चालू होता शिवरात्रीचा आणि त्या माणसाने सोळे घेतले. त्या माणसानं तो झोपलेला त्याला उठवलं. तिथे वस्तू आणली ती नेऊन परत तिची पोच कर रामेश्वराची अशी याची आख्यायिका आहे. लक्षात ठेवा. मोबाईलवरनं कॉल आला सिंधुदुर्ग पोलिसांना आणि त्याने ती परत वस्तू आणून दिलेली आहे. ते परत इथलं कोणाला काही. किती वर्षापूर्वीची घटना ही? 3 वर्षापूर्वीची घटना आहे. हल्लीची 3 वर्षापूर्वीची घटना ही आहे.
असं विषय आहे. आणि आतमध्ये आपण पाहतो ही सुंदर अशी शंकराचा फोटो आहे, त्याच्यासमोर शिवलिंग आहे. साधारण तुमच्या माहितीप्रमाणे किती वर्षाचं शिवलिंग असेल? हे 400 वर्षापर्यंत अधिक वर्ष होऊन गेले असते. म्हणजे जसं आहे तसं तुम्ही काही बदल केला? काही बदल केला नाही असंच. आणि त्या शिवलिंगावरती ते पिंडी दिसते, तिच्यावर प्रसाद लावतात आमचे, तांदळाचे प्रसाद. 16 तांदूळ लागणार. शिवलिंगाला प्रसाद लावण्यात मला वाटतं प्रख्यात कुठेतरी कमी आहे, इथेच आहे असं इथेच आहे. बाकी ऐकण्यात शिवलिंगाला प्रसाद नाही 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 बाकीच्या असे मूर्तीवर प्रसाद लावतात, मूर्तीवरती. इथेच एकच असं आहे, ह्याच्यावरती प्रसाद लावतात. म्हणजे लोकांना प्रसाद मिळतात, चांगले प्रसाद चांगले मिळतात, त्यांचे कामं इथे होतात. काही नाही, सर्वांचे प्रसाद देव आपलं काम करून घेतो बरोबर आहे. नवस फेडतात ते परत. हो. साधारण देवाला काय नवस केला होता इथे? गुळचुनाचा. गुळचून काही वेगळी प्रथा वाटते. हो इथे गुळचुनाचे. बाकी नैवेद्याला नाही, गुळचूनच आवडते त्याला देवाला. साखर लोक ठेवतात पेढे वगैरे, पण मेन गुळचून. म्हणजे एखादा नवस फेडला तर गुळचून देईल असं? आता तोंडातनं तुमचं नावच येणार गुळचून. देवा तुझं तर माझं काम कर, तुला गुळचून देतो म्हणून. 1 नारळाचं किंवा 5 नारळाचं किंवा 11 नारळाचं किंवा 21 नारळाचं असं आहे. वर्षभर असे लोक नवस फेडायला येतात? येतं, दर सोमवारी वर्षभर नवस फेडतात. आणि महाशिवरात्री उत्सवाला लोक लांबून इथे लोक येतात देवाचा नवस फेडण्यासाठी इथे. म्हणजे इथे जी महाशिवरात्रीचा उत्सव म्हणतात ती ही देवाची जत्रा असते की अजून काही वेगळे प्रोग्राम असतात? दैकाला असतो महाशिवरात्री उत्सव असतो, हनुमान जयंती आमची इथे असते. आणि कार्तिकी महिन्यात आणि आषाढी एखाद्या महिन्यात जागर असतात. जत्रा म्हणजे महाशिवरात्री ती उत्सव मोठा जत्रा म्हणजे. हो मोठा उत्सव. नाही, इथे एक आल्यानंतर म्हणजे वेगळं ह्या मंदिरात आल्यानंतर समाधान मिळतं. म्हणजे बऱ्याच मंदिरात जेव्हा जी मंदिरं स्लॅबचे असतात तेव्हा कुठेतरी ते आत्मिक समाधान असतं ते देवाच्या मंदिरात आलं तर ते मिळत नाही. मात्र हे मंदिर तुम्ही जसं पुरातन आहे तसंच म्हणजे त्याचं पावित्र्य राखून तसंच ठेवलं आहे. कौलारू हे म्हणजे याची मागची नेमकी प्रेरणा काय आहे? नाही, लोकांचं मत होतं काही आपण बदलूया म्हणून, पण आम्हीच सांगितलं बदलायचं नाही. पहिले जो पहिला पाय आहे तसाच ठेवूया आपण. त्याची डागडुजी करून कौलारू ठेवूया आपण. विषय तो बदलूया नको आपण. काय लोकांचं आलेलं खरं तरी चांगला उपक्रम तुम्ही राबवला. हो हो तोच विषय. कोकणातली जी पारंपरिक जुनी मंदिरं नष्ट होताना तुम्ही या चांगला आदर्श घातला असं वाटतं. स्लॅबचं दिसतं बरं, पण त्याचा काय फायदा नसतो. लक्षात ठेवा, जी मंदिरे कौलारू आहेत तीच मंदिरं समजा. लोकांचं मत तेच मत आहे, कौलारू आहे जे आपलं पूर्वजांना ठेवलं आहे तसंच ठेवा म्हणून असा विषय आहे तो. हो. अजून एक तुमच्या बोलण्यात मग अशी आलं की इथे जी जुनं लाकडी कोरीवकाम आहे ते काहीतरी वालावलच्या का कुठच्या तरी मिस्त्री म्हणजे त्या 200 वर्षापूर्वी त्याच मिस्त्रीने केलं तेच आता काय ते केलं नक्की काय घटना आहे? वालावलचं आमचं सभामंडप आहे ना मधला कासवाच्या इथला, तिथे काय झालं म्हटलं ते पूर्ण ते खराब झालं लाकूड होता मानतो. सागाचं लाकूड. आम्ही काय केलं म्हटलं सागाचं लाकूड, ते तारीख होती वरती. आम्ही तारीख बघितली 213 वर्षापूर्वीचं. मग नेरूळच्या मिस्त्रीने काम केलं. तेच आता काय देवाला माहिती. नारायणाला आमच्या तिथे नाव होतं मेस्त्रींचं. त्यांनी ओळखलं नाव त्या मेस्त्रीने, विलास मेस्त्री म्हणून आमच्या. त्यांनी आता काम केलं त्यांनी. ते बोलले हे आमचेच पूर्वज. म्हणा तुमचे पूर्वज आणि हेच शेवटी नारायणाचं काय नातं असेल काय सांगताय. मग तुम्हीच आला नाही ते काम परत करून दिलात परत. ते विषय केलेला आहे तो व्यवस्थित. म्हणजे आता जी काम आहे ती त्यांनी तसंच आहे तसंच, बदल त्याच्यामध्ये काही नाही. हो. कारण इथे दर्शनासाठी कुठून कुठून लोक येतात रामेश्वराच्या? खूप. बेळगाव, मुंबई, गोव्यावरनं, कोल्हापूरवरनं. जास्तीत जास्त महाशिवरात्रीला उत्सव बाहेरगावातनं खूपच लोक येतात. 5 दिवस एवढी गर्दी असते ना हिशोबाच्या बाहेर. आणि रथयात्रा परत असते. नाही शिवरात्री उत्सवाला रथयात्रा आमची परत असते इथे. हो. नेरूची रथयात्रेचं काय वेगळेपण आहे? हो, दुसऱ्या दिवशी रथयात्रा आमची असते त्या दिवशी. किती गावात रथयात्रा जाते? हे काय इथेच. नेरूचा रथ तिकडे आहे तो सेपरेट, इथला रथ आहे तो इथे सेपरेट आमचा. हो. आणि अनेक गावात जशी मुख्य देवस्थानाची पंचायतन देवस्थान आहे तसं काय रामेश्वराचे आहेत काय? आमचं गादी मालक रवळनाथ मंदिर वालळ गावाचं तुम्हाला बोलतो. वालळगाव आणि उमरगाव एकच आहे. राठी एकच आहे देवस्थानची. हे आमचं ग्रामदैवत रामेश्वर. कुलदैवत प्रत्येकाचं अलग अलग असतं. लक्षात ठेवा. माऊली म्हणा इतर म्हणा. आणि सर्व अधिकार दिला आहे तो नारायणाने दिला आहे. नारायणाला जोपर्यंत इथे उत्सव असतो, जोपर्यंत त्याला नारळ ठेवत नाही तोपर्यंत तुमचे उत्सव साजरे होणार नाही. पिढ्यान रथातून मग तुम्हाला बोलतो उदाहरण मारतो. रथयात्रा आता इथे झालं. रथ बाबा किती 10:30 आम्ही रात्र बाहेर काढणार निघणार पुढे. आमचे आजोबा बाबा नारायणाला नारळ ठेवायला विसरले. इथे 12 माणसामध्ये जो रथ पुढे घेतात, 200 माणसं आली, 100 300 माणसं आली तरी तो रथ हलत नव्हता. विचार करा. मग या आजोबांच्या आणि बाबांच्या ट्यूब पेटली. नारायणाक आम्ही नारळ ठेवू नाही असो. ज्यावेळी त्याका नारळ ठेवल्याने चूक झाली मानले तेव्हा 12 माणसात रथ पुढे घेतल्याने. विचार करा. अशी आख्यायिका. म्हणजे नारळ जे ठेवतो ना, हे बघा गणपती, हनुमान, रामेश्वर, दत्त आणि वाल्मिक नारायण हे 5 नारळ ठेवायचे लागते. नंतर उत्सव सुरू. हो.
म्हणजे अशी आख्यायिका म्हणजे ही तुमच्या बहिणी वडिलांनी सांगितली? हो हो हो, वडिलांनी सांगितलं. हो हो हो. आणि म्हणजे पंचायतन देवता म्हणजे तेच तुम्ही म्हणाला तसं रवण पूर्ण पंचायत 27 देवस्थान आहेत वालावल गावात आमच्या. 27 देवस्थानं महारगिऱ्यापासून संपूर्ण टोटल. तुम्हाला अख्खी आहे तुम्हाला पुस्तक तुम्हाला देतो, वालावला कधी भेट द्या, मी तुम्हाला पुस्तक सादर करतो ते. आणि प्रत्येक मंदिरात जी 27 देवस्थान आहे त्या प्रत्येक देवाचं ते पूर्ण काय तर माहिती दिलेली आहे. 27 देवस्थान आहे त्याची, माऊलीची म्हणा, खंदरबी म्हणा, भावई म्हणा, आमची धोंगडेश्वर म्हणा, जैन महालक्ष्मी म्हणा, प्रत्येक देवाची. रामेश्वर बाजूलाच मी बघितलं म्हणजे धर्मशाळा, म्हणजे एवढ्या छोट्या मंदिराची धर्मशाळा करण्यामागचा उद्देश म्हणजे सामाजिक कामाचं हे देवस्थान अग्रेसर असतं. अग्रेसर असतं. छोटी होती धर्मशाळा, आमच्या बाबांचं मत होतं तर करूया काहीतरी म्हणून लोकांना सर्वांना बोललो. येतात लोक इथे, खूप लोक इथे येतात, खूप लोक. 3 रूम काढल्यात वरती, 3 रूम. कोणा राहायला आले काय आलं तर असं करायचं आहे. आणि पुढे परत योजना आहेत आमच्या देवाच्या. इथे इकडे बिल्डिंग बनायची आहे परत, बाथरूम, संडास बाथरूम, ते पण आमचं काम आहे. आता त्या काम हाती घेणार आहे थोडं. आता बघूया आता काय होतं आहे ते असं. आता ज्यांच्याशी मी संवाद साधलो ते शेखर परब इथले मानकरी, इथले ग्रामस्थ. म्हणजे या अनेक कोकणात मंदिर आहे काळाच्या ओघात, त्या मंदिरांचं जीर्णोद्धाराच्या नावाखाली सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाले. मात्र ह्या रामेश्वर मंदिराच्या मूळ गाभ्याला कुठेही धक्का न लावता पारंपरिक पद्धतीचं जसं कौलारू मंदिर होतं, जुनी लाकूड कलाकुसर आहे ती तशी राखून हे मंदिर जपण्यात आलं. आणि अगदी पिढ्यानपिढ्या गुण्यागोविंदाने जे कार्यक्रम आहेत त्या गावात रामेश्वर मंदिरात होत आहेत. आणि ही परंपरा इथले ग्रामस्थ मानकरी त्याच ह्याने पुन्हा पुढे चालवत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह भगवान शेलटे, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.